हॅलो फ्रेंड्स, फ्लेवर स्टेजरमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण सर्दी खोकल्यासाठी प्राथमिक उपचार म्हणून एक पारंपरिक काढा कसा बनवतात ते बघणार आहोत. हा काढा दिवसातून 3-4 वेळा 1 कप भरून साधारण घ्यायचा आहे. इथे मी अडुळशाची 4 पानं घेतलेली आहेत. नंतर 1 मूठभर तुळशीची पानं घेतलेली आहेत मंजिऱ्यासहित. अर्धा कांदा घेतलेला आहे, तो पांढरा असेल तर जास्त चांगला आहे. त्यासोबत आपण जeshthmadh घेतलेला आहे, साधारण 1.5 ते 2 इंच कांडी घेतलेली आहे. आणि त्यासोबतच आपण गवती चहा घेतलेला आहे. 1 मोठी पात त्याची घेतलेली आहे. 1.5 ते 2 इंच साईजची सुंठ घेतलेली आहे. सुंठ नसेल तर तुम्ही आलं असेल तर आलंही घेऊ शकता. सोनामुखी आहे. सोनामुखीच्या 7-8 शेंगा घेतलेल्या आहेत आणि गूळ घेतलेला आहे. तो चवीप्रमाणे घ्यायचा आहे, कारण हा काढा थोडासा कडवट होतो. गूळ घातला तर तो थोडासा पिण्यासारखा होतो. त्याच्यासोबत आपण इथे मनुके घेतलेले आहेत. 10-12 मनुके घेतलेले आहेत. 1.5 ते 2 इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. साधारण 2 चमचे धणे घेतलेले आहेत. 8 ते 9 सोनामुखीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. यातले सोनामुखी आणि गूळ आपण नंतर काढ्यामध्ये घालणार आहोत. हे सर्व सामान आपण बारीक चिरून किंवा क्रश करून असं घेणार आहोत. हे सर्व इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते सर्व कफहार किंवा कफ कमी करणारे, सर्दी कमी करणारे असे आहेत. आणि शिवाय ते सोनामुखीमुळे संडास वाटे बाहेर सगळा कफ काढून टाकला जातो. त्यामुळे हा काढा खूप छान इफेक्टिव्ह राहतो. आता इथे 2 मोठे ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सर्व सामान घालायचं आहे. सोनामुखी, सोनामुखी, गूळ हे सोडून बाकी सर्व सामान याच्यामध्ये आपण घालणार आहोत. आणि सुरुवातीला 2 ग्लास पाणी घातल्यानंतर लेवल बघून घ्यायची आहे आणि त्यानंतर पुन्हा उरलेलं 2 ग्लास पाणी ॲड करायचं आहे. आपण हे उकळणार आहोत आणि त्याचा अर्धा भाग हा वाफ होऊन जाऊ द्यायचा आहे. म्हणजे 2 ग्लास पाणी असलेला काढा आपल्यासाठी तयार होतो. लक्षात असू द्या, हा प्राथमिक उपचार आहे. 2-3 दिवसात जर कफ कमी होत नसेल तर तुम्ही व्यवस्थित आपल्या डॉक्टरकडे जाऊन ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. तर काढा होत आल्यानंतर या बाकीचे 2 जे पदार्थ बाजूला ठेवलेत ते घालायचे आहेत. यामध्ये तुळस घेताना शक्यतो ती काळी तुळस असावी. jeshthmadh घेताना त्याच्यामध्ये कीड नाही आहे हे पाहूनच घ्यावं. अडुळशाची पानंही जून असावीत. या काढ्याची संपूर्ण कृती आणि त्याचं साहित्य सगळं काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर पावसाळ्यामध्ये किंवा कधीही होणाऱ्या सर्दी खोकल्यासाठी हा प्राथमिक उपचार आपल्यासाठी तयार आहे.